मस्त फुल जाळावर 5 ते 7 मिनिटात भाजी उकळली आणि वास तर एकदम अप्रतिम सुटलाय की जे मी तुम्हाला शब्दात सुद्धा सांगू शकत नाही। तुम्ही जर ही भाजी बनवली ना तर नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने बनवून खाल, 100% गॅरंटी। तुम्ही बघू शकताय तेल किती छान प्रकारे सुटलंय आणि वास पण खूप छान सुटलाय। नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी, रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आजची आपली रेसिपी आहे एकदम जुन्या पद्धतीने आपली आई किंवा आजी बनवायची तशी सेम काळ्या मसाल्यातील चिकन। तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा आणि गावठी पद्धतीने काळ्या मसाल्यातील चिकन कसं झालंय हे कमेंट करून नक्की सांगा। काळ्या मसाल्यातील चिकन बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 किलो चिकन स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलंय। काळ्या मसाल्यातील चिकन म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इसूर बनवून घ्यायचा आहे। त्यासाठी मी थोडीशी हरभऱ्याची डाळ आपल्याला 2-3 मिनिटं भाजून घ्यायची। डाळ भाजत भाजत आली की बाजरी, डाळीचं आणि बाजरीचं प्रमाण सेम ठेवायचं। बाजरीचा आणि हरभऱ्याच्या डाळीचा खमंग वास सुटला की धने, थोडेसे तीळ, जिरे, 4 हिरवी विलायची, 2-4 लवंग आणि 2-4 मिरे हे मटेरियल मस्त खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला। पाच मिनिटानंतर मस्त खमंग असा वास सुटलेला आहे। आता पाट्यावरती आपण वाटण्यासाठी काढून घ्यायचंय। चिकन शिजवण्यासाठी परत मी पातेलं ठेवलंय। मी ह्याच पातेल्यामध्ये चिकन शिजवणार आहे। मग त्याच पातेल्यामध्ये मी इसूरसाठी मटेरियल भाजून घेतलंय। तेल घालून घेऊया चिकन शिजवण्यासाठी। 1 ते 1.5 पळी या ठिकाणी मी तेल घातलंय। एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय। कांदा छान लालसर रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा परतत आलाय तर तमालपत्र घालून घ्यायचंय। चिकन शिजेपर्यंत तमालपत्र मस्त उकळतं आणि मस्त वास लागतो चिकनला। तर या ठिकाणी कांदा छान परतलाय। तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान लालसर कांदा झालाय। तर 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1.5 चमचा मीठ। चिकन शिजतानाच मीठ भरपूर घालायचंय। भाजीला नंतरून नाही टाकलं तरी जमेल, कारण जास्त मीठ टाकलं ना पिवळ्या सूपला आणि चिकनला मस्त टेस्ट येते। हळद, मीठ, धना पावडर टाकल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालून घ्यायचंय। शिजताना जर हळदी मिठाचं प्रमाण जास्त ठेवलं तर मस्त सूपला पण चव येते आणि पिसांच्या आतमध्ये मीठ मुरतं, तर खूप छान लागतं खायला। चिकन घातल्यानंतर मस्त हलवून घेतलंय आपण हळदी मिठामध्ये। आता आपल्याला झाकण ठेवून झाकणावरती पाणी घालून घ्यायचंय। तोपर्यंत आतमध्ये पण हळदी मिठाचं पाणी सुटतं छान प्रकारे। आणि ताटामधलं पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचंय पातेल्यामध्ये। गार पाणी घालायचं नाही, नाहीतर चिकन किंवा मटण शिजायला वेळ लागतो। आता आपण 2 मिनिटांमध्ये पाणी गरम झाल्यानंतर पातेल्यामध्ये घालणार आहेत। 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाणी छान गरम झाले, वाफा निघतात पाण्यामधून। चिकन मध्ये घालून घेऊया।
आणि झाकण ठेवून परत झाकणावरती पाणी ठेवायचंय. जर कमी वाटलं आतमधलं पाणी आपल्याला तर आपण वतू शकतो. तर चिकन शिजतंय तोपर्यंत आपण चुलीवर कांदे भाजायला टाकूया. चुलीत कांदा भाजताना किंवा तुम्ही गॅसवर जरी भाजणार असाल तर थोडासा फोडायचा, म्हणजे आतमध्ये वाफ जाऊन आतून सगळा भाजून निघतो कांदा. तर मी या ठिकाणी तार घेतली. तारेमध्ये असा खोसून चुलीमध्ये घालायचा आहे. म्हणजे काढताना शोधावं लागत नाही आणि हाताला पण भाजत नाही. कांदा भाजतोय तोपर्यंत नारळ फोडून घेते मी, कारण आज आपण भाजीला वल्ल्या नारळाचा उपयोग करणार आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत चुलीमध्ये कांदा पण छान भाजून झालाय. तो वाटण्यासाठी काढून घेऊया तारेमधून. त्याचबरोबर वल्ला नारळ पण आपण चुलीत भाजायला टाकला होता, तो पण छान प्रकारे भाजून झालाय. आता वाटण काढून घ्यायचंय चिकन शिजेपर्यंत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे कच्चं वाटण काढून घ्यायचंय इसूरचं, कारण ते कांद्यामध्ये बारीक होत नाही, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी. इसूर बारीक करताना कधी पण कोरडाच करायचा, पाणी न घालता, पटकन बारीक होतो. आणि या ठिकाणी विलायची, धने, बाजरी, हरभऱ्याची डाळ चांगली भाजल्यामुळं खमंग असा वास सुटलेला आहे वाटतानाच. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेल्या गावरान रेसिपीज पाहायला भेटतील. त्या तुम्हाला पाहायला कशा वाटतात हे पण कमेंट करून नक्की सांगा. कोरडा इसूर आपला वाटून तयार आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये मिक्सर सारखा छान बारीक झालाय. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कांदा खोबऱ्याचं वाटण काढायचंय. तर चुलीत भाजून घेतलेल्या कांद्याचं वरचं साल काढून घ्यायचंय काळं काळं. मी वल्ल्या नारळाचं खोबरं जास्त घेतलेलं आहे, कारण की जेवढं जास्त खोबरं असेल तेवढी भाजी अप्रतिम लागते. तर ते पण छान प्रकारे चुलीत भाजलंय. आल्याचा तुकडा आणि लसणाचे 2 मोठे कांदे सोलून घेतलेत. आता आपल्याला हे सगळं मटेरियल छान मिक्सर सारखं बारीक करून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला वाटणामध्ये. मस्त असं खोबरं आधी ठेचून घ्यायचंय. या ठिकाणी 4 ते 5 मिनिटात छान मिक्सर सारखं बारीक झालंय. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. वाटण तयार आहे. तर चिकन शिजलंय का बघूया. मस्त छान वास सुटलाय आताच. चिकन पण छान प्रकारे गाळ झालंय. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी दुसरं पातेलं ठेवलंय. त्या पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. 2 पळी असं तेल घातलेलं आहे या ठिकाणी मी. तर तेल गरम होत आहे. तेलामध्ये आपल्याला लाल काश्मीरी मिर्च पावडर टाकायची अगोदर. आता पाट्यावर वाटलेलं वाटण घालून घ्यायचं या ठिकाणी आपल्याला. पाट्यावर वाटलेलं वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. मसाले परततच
एवढा वास सुटलेला आहे की मी मोकळ्या वातावरणात बसले तरी खूप वास जाणवतोय. तुम्ही जर घरामध्ये बनवलं तर नक्कीच तुम्हाला शेजारी विचारणार कोणत्या पद्धतीने बनवली आज भाजी. गरम मसाला घालून घेऊया आपण. त्याचबरोबर घरगुती काळं तिखट. हे तिखट तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार कमी जास्त वापरू शकता. मटण मसाला. तर मसाले घातल्यानंतर 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. चिकनचं पिवळं सूप अर्धा कप घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. 5 ते 6 मिनटं आपल्याला. गावरान पद्धतीने शिजवल्यामुळं सूप सुद्धा आपलं अप्रतिम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय दिसायलाच किती ते छान दिसतंय आणि शिजलंय पण किती गाळ. हे बघा, तुम्ही चिकन खाताय की मटण खाताय हेच तुम्हाला कळणार नाही या पद्धतीने बनवल्यावर. 5 ते 6 मिनटं मस्त मसाले परतलेत. आता आपण सूप आणि चिकन दोन्ही घालून घेऊया पातेल्यामध्ये. सूप घातल्यानंतर चिकन घालून घेऊया. चिकन आणि सूप घालून झालंय तर जो आपण कोरडा इसूर बनवला होता तो आपल्याला कितपत घट्ट पाहिजे त्यानुसारच घालून घ्यायचा आहे आणि जो शिल्लक राहील तो नंतरच्या भाजीला आपण वापरू शकतो. तर मी या ठिकाणी निम्माच इसूर घेतलाय. तो असा पाण्यामध्ये पातळ करून घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने कितपत रस्सा पाहिजे आपल्याला त्यानुसार आपण पाणी घालून घ्यायचंय. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय. आपण शिजताना पण भरपूर मीठ घातलेलं, तर आता कितपत मीठ पाहिजे त्यानुसारच घालायचंय. अंदाजे टाकलं तर जास्त कमी होऊ शकतं. भाजी आपण छान उकळून घेऊया जाळ वाढवून. मस्त फुल जाळावर 5 ते 7 मिनिटात भाजी उकळली आणि वास तर एकदम अप्रतिम सुटलाय की जे मी तुम्हाला शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. तुम्ही जर ही भाजी बनवली ना तर नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने बनवून खाल, 100% गॅरंटी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय तेल पण किती छान प्रकारे सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकताय तेल किती छान प्रकारे सुटलंय आणि वास पण खूप छान सुटलाय. आता काळ्या मसाल्यातील चिकन खाण्यासाठी तयार आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर आणि चिकनची भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती कशासोबतही खाऊ शकता. तर गावरान पद्धतीने बनवलेलं चिकनचं कालवण कसं झालंय हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.